नमस्कार. आज मी तुम्हाला डिझायनर फुगा बाही कशी बनवायची ते दाखवणार आहे. सध्या ही बाही खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. या बाहीला कोंबडी बाहीही बोलतात आणि पुष्पा स्लीव्हजही बोलतात. झिरो ते 1 बाही उंची अधिक 1 इंच घेणे. झिरोच्या वरती 2 इंच घेणे. बाहीची टोटल उंची 14 इंच झालेली आहे. बाही विड्थ 10 इंच घेणे. झिरोच्या खाली 4 इंच घेणे. मुंड्याचा आकार देऊन घेणे. घडीच्या बाजूने 1.5 इंच आणि त्याच्यानंतर बाही दंडघेराचा निम्मे अधिक 1 इंच मार्जिनसाठी. बाही कट करून घेणे. मुंड्याचा आकारही कट करणे. आतील मुंड्याचा ही आकार कट करून घेणे. बाहीच्या मध्यापासून दोन्ही साईडला 3 इंचाचे मार्क करून घेणे. पफसाठी छोटे छोटे प्लीट्स टाकणे. खालून वरती 6.5 इंच घेणे. तसेच फोल्ड पासून 1.5 इंच आतमध्ये घेणे. उलट्या साईडनेही मार्क करून घेणे. तसेच टीप मारून घेणे. खाली बॉक्स प्लेट तयार करणे. ते बॉक्स प्लेटची टीप मारून घेणे. आता आपण बाहीला आवडीनुसार लेस किंवा पाइपिंग किंवा काठाचा असेल तर काठ लावून शिवून घेणे.
आता मी अस्तर लावून घेत आहे। वरच्या टिपला हात शिलाई करून घेणे म्हणजे धागा दिसणार नाही। अशा प्रकारे आपली डिझायनर पफ स्लीव्ज तयार झालेली आहे।